हॅलो. जेवण झालं? नाही, आता थोड्या वेळात जेवण करेल. अभ्यास कसा चालू आहे? अभ्यासच करते ग मी इथे. आई, मला एक विचारायचं होतं की माझ्या मैत्रिणीची सियाची बर्थडे पार्टी आहे. तिने बोलवलेलं आहे मला. मी जाऊ काय तिच्याकडे? चुपचाप अभ्यासावर लक्ष दे. तिथं शिकायला गेले का मित्र मैत्रिणी बनवायला गेले? तुला जर एवढा फिरायचा शौक असेल ना तर तुझं लग्न लावून देती. फिरत बैस मग नवऱ्यासोबत. आई, मला जायचं होतं ग. जास्त जर बकवास करशील ना तर पप्पांना सांगून घरी बोलून घेईल मी. गेलं मग ते शिक्षण खड्ड्यात. अभ्यासच करते. ठेवू का?